मोती ए मोती चल जाऊ नये. तर नमस्कार मित्रांनो, मी मनीष सावंत आणि आज आपण जाणार आहोत मांगेलीला. मांगेली वॉटरफॉल तुम्ही बघितला असाल, खूप म्हणजे खूप फेमस आहे. पण आपण तिकडे न जाता आपण अशा प्लेसेसवर जाणार आहोत जिकडे कोणी गेलेलं नाही, अनटच अनएक्सप्लोर आहे. एक असं गाव जिकडे एकेकाळी 700 घरं होती, म्हणजे ऐतिहासिक गाव आहे ते. आणि आता एकदम हातावर मोजण्या एवढी गावं म्हणजे 20-25च घरं राहिलीत. ही खूप म्हणजे खूप एक्साइटिंग ट्रिप होणार आहे, तर नक्की पूर्णपणे बघा. चला लवकर जाऊया. तर मित्रांनो, आपण जातोय मांगेलीला. माझा मित्र ओमकार आणि आम्हाला आजी पण भेटली. तर वर जाताना जास्त बसेस एसटी नाहीत, तर आजी सोबत गप्पा मारत चाललोय. आणि वर आल्या आल्या पाऊस बघा, खाली अजिबात पाऊस नाही आणि वर पाऊस सुरू झालाय. आणि आपली आजी भेटली. आजी नमस्कार. नमस्कार. तर वर टॉपवर पोचलोय मांगेलीच्या आणि एकदम धुक्यात हरवलेला सगळा परिसर आहे. पण काही गोष्टी बघल्यानंतर एकदम दुःख वाटतं, एकदम राग येतो. ते म्हणजे हे बघा, सगळं किती सुंदर, एकदम धुक्यात हरवलेला डोंगर, हिरवंगार सगळं. आणि हे सगळं प्लॅस्टिक बॉटल, बियर आणि कचरा प्लॅस्टिकचा. म्हणजे 1-2 गोष्टी आपल्याला अशा ठिकाणी येताना एकदम आपण नेचरच्या आतमध्ये येतोय, तर काही गोष्टींचं ध्यान पण ठेवलं पाहिजे. जसं की एक बॉटल तुम्ही आणू शकता जी थर्मॉस किंवा जास्त यूज होईल तशी 2-3 बॉटल आणू शकता. तर प्लॅस्टिक आणताय तर आपल्यासोबतच कॅरी करून शहराच्या ठिकाणी जिकडे घाण आपण आधीच करतोय तर तिकडे तुम्ही ते डस्टबिनमध्ये वगैरे टाकू शकता. पण हे जे दृश्य आहे ते बघून एकदम खूप राग येतो आणि खूप वाईट वाटतं की एवढे चांगले प्लेसेस आपण जे आहेत ते असे घाण घालवतोय असे. आणि सुंदर असा वॉटरफॉल आहे. आता सध्या आपण तिकडे जाणार नाही आहोत, कारण की आपण एक दुसऱ्या लोकेशनवर दाखवणार आहोत. तर हा वॉटरफॉल इकडून असं तुम्हाला चढत जावं लागणार. एक थोडासा ट्रेल आहे आणि आपण दुसऱ्या लोकेशनवर भेटू आता तुम्ही. चला. आम्ही एका अशा स्पॉटवर पोचलो की जो खूप महत्त्वाचा आहे ह्या गावासाठी पूर्ण आणि ह्या वाडीसाठी. 3 जलस्रोतांचं एक संगम कसा पाहायला मिळतो. जलस्रोत म्हणजे हे बघा, इकडे पूर्ण हा डोंगर आहे. डोंगरातून एकदम खडपातून जे जिरपलेलं पाणी आहे ते एकदम प्युअर फॉर्ममध्ये, एकदम क्रिस्टल क्लिअर फॉर्ममध्ये इकडे विहिरीत येतं. इकडे विहीर कशी त्यांनी केली आणि ह्या विहिरीत तुम्हाला दाखवतो. हे बघा, हां, ह्या विहिरीत येतं नितळ पाणी आणि ते पाणी नंतर इकडे हे बघा, हा तलाव कसा आहे तर ह्या तलावात येतं. तेव्हा सगळ्या विहिरी वगैरे जास्त गावात नाही आहेत आणि सगळ्या विहिरी जेव्हा आटतात, संपतात उन्हाळ्यामध्ये, तेव्हा हे जे पाणी आहे ते कधी संपत नाही. कारण की पूर्ण ते जिरपून वरून खाली येत असतं आणि त्याच्यावर पूर्ण गाव चालतं, म्हणजे त्याच्यावर पूर्ण गाव चालतो आपलं.
मग याच्यावरून आपल्याला एवढं कळत आहे की इकडचे लोक किती पाण्याला पवित्र मानतात ते. हां बरोबर. आम्हाला पाणी फुकट मिळतंय आमच्या तिकडे शहरांमध्ये, बरोबर. आणि सो त्या पवित्र राखण्यासाठी इकडचे लोक इकडे चप्पल काढून चप्पल घालत नाही. आणि म्हणजे अशा प्लेसेसवर आम्ही जातो जे प्लेसेस अनटच आहेत आणि इकडे तुम्हाला अजिबात कचरा काही घाण वगैरे दिसणार नाही बघा. जर तुम्हाला इकडे यायचं असेल सिलेक्टिव्ह टुरिझम म्हणजे जे अभ्यासक आहेत, जे वाईल्ड लाईफर आहेत, त्यांना आम्ही इकडे नक्कीच आणू आणि अशा सुंदर प्लेसेस दाखवू. आणि अशा सुंदर सुंदर खूप प्लेसेस आहेत आणि डिस्कवर करायचे असतील, तुम्हाला अभ्यास करायचा असेल, त्या पलीकडे जाऊन सुद्धा आम्ही इकडच्या लोकल्स बरोबर तुमचं संभाषण घडून आणणं, इकडची संस्कृती जाणून घेणं, इकडच्या लोकांना म्हणजे कशा प्रकारे इकडचं त्यांचं राहणीमान आहे. बरोबर. इको फ्रेंडली ही टर्म सगळीकडे कॉमन आहे, पण तो टर्म कशा प्रकारे अनुभवायचा. आणि मेन म्हणजे लोकलशी कनेक्शन. म्हणजे इकडचे आजोबा असतील, आजी असतील, अनुभवी माणसं असतील, जे तुम्हाला त्या प्लेसेसबद्दल अजून माहिती देणार आहेत आणि तुमच्याबरोबर एक कनेक्शन कसं, एक घरचं फिलिंग कसं आम्ही तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. पण इकडून समोरून थेट तिराळी धरणाचा परिसर पण दिसतो आणि धुक्यात हरवलेला हा मस्त सुंदर गाव. आणि इकडे फक्त उभं राहून फक्त बघत राहावं असं वाटतं, एवढं सुंदर हे दृश्य आहे. आमच्या प्रवासाचा शेवट झाला तो ह्या सुंदर मनमोहक धुक्यात हरवलेल्या ऐतिहासिक गावात. पण हा शेवट नव्हता, ही तर खरी सुरुवात होती. ह्या गावात प्रत्येक कोपऱ्यात इतिहास, संस्कृती आणि सुंदरता लपलेली होती. जशी गावाबद्दल माहिती मिळत होती, आमची कुतूहलता पण अजूनच वाढत होती. ऐतिहासिक किल्ला, विहिरी, मंदिरं, पाषाणं, खूप काही इकडे आम्ही अनुभवलं. गावातील जाणकारांशी बोललो, माहिती घेतली. कधीही विसर न पडणारा असा अनुभव आम्हाला मिळाला. या गावाबद्दल सविस्तर माहिती यापुढील व्हिडिओजमध्ये मी देईनच, पण अविस्मरणीय अशा आठवणी आम्ही इथून घेऊन जात आहोत. तर मित्रांनो, असा हा गाव आहे. म्हणजे गावात कोण जास्त राहत नाहीत, सगळेजण गोवा, कर्नाटक इकडे कामाला वगैरे असतात, मुंबई, पुणे. पण गाव जो बघितल्यानंतर एकदम आश्चर्य होतं की कशी लोक राहतात. आणि जास्त लोक नाही, 10 पैकी 7-8 घरं तरी बंद असतात. पण एकदम फॅसिनेटिंग आहे इकडे येणं. आणि गाव तुम्ही बघितलात, जे कधी नाही बघितलं ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. ओमकार पण सोबत होता. आणि अशीच जर ट्रिप एक्सपिरियन्स करायची असेल तुम्हाला, नक्कीच मी कॉन्टॅक्ट देईन आणि त्यावर इन्क्वायरी करा आणि या फिरूया, मस्तपैकी लोकलशी कनेक्ट होऊया आणि इकडचे खाद्यपदार्थ पण अनुभवूया. हो, तर नक्की या. धन्यवाद.